गौरी त्यांच्याशी कीर्तन करूया आणि त्यानंतर आपल्या आजच्या अभ्यासाला आपण सुरुवात करूया. जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद, जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद, जय द्वैत चंद्र जय गौर भक्तवृंद, जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद, जय द्वैत चंद्र जय गौर भक्तवृंद, जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद, जय द्वैत चंद्र जय गौर भक्तवृंद, जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद, जय द्वैत चंद्र जय गौर भक्तवृंद, जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद, जय द्वैत चंद्र जय गौर भक्तवृंद, जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद, जय द्वैत चंद्र जय गौर भक्तवृंद, जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद, जय द्वैत चंद्र जय गौर भक्तवृंद, जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद, जय द्वैत चंद्र जय गौर भक्तवृंद. चैतन्य महाप्रभूंच्या चरणी आपण सर्वांनी प्रणाम सादर करूया. नमो महावदानाय कृष्ण प्रेम प्रदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नामने गौरवतुषे नमः. आपले इस्कॉनचे प्रमुख संस्थापक आचार्य श्रील प्रभुपाद, आपले परमप्रिय गुरु महाराज, त्याचबरोबर आपल्या जीवनात आलेले सर्व आपले सर्वांचे शिक्षा गुरु, तसेच माझ्या जीवनात आलेले सर्व शिक्षा गुरु, त्याचबरोबर समस्त वैष्णव आणि समस्त वैष्णव वृंद, तसेच आपण उपस्थित सर्व वैष्णव, आपण सर्वांच्या चरणी वैष्णव प्रणाम सादर करूया. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नंदकोटि वैष्णव वृंद की जय. श्री श्री राधा गोविंद की जय. श्री चैतन्य महाप्रभु की जय. ग्रंथराज चैतन्य चरितामृत की जय. श्री कृष्णराज कविराज गोस्वामी की जय. श्री प्रभुपाद की जय. गुरु महाराज की जय. हरे कृष्ण सर्वांना. आपण आता उर्वरित ज्या पुढच्या लीला आहेत तर त्या आपण मध्य लीलामध्ये आहोत आणि अभ्यासाला सुरुवात करणार आहोत. तर काल आपण खूप छान छान लीला अभ्यासल्या, त्यातल्या कोणाला बरं आठवत आहेत महत्वाच्या ज्या लीला आहेत तर त्या कोणाला आठवत आहेत? कोण बरं सांगेल की चैतन्य महाप्रभूंनी जे रामदास दुःखी कष्टी झाले होते त्यांना काय सांगितलं? कोण बरं सांगू शकेल? आपण थोडीशी उजळणी करूया आणि मग आपण पुढच्या लीलांना आपण अभ्यास करायला सुरुवात करूया. रामदास नावाचे जे भक्त होते, श्रीरामचंद्रांची भक्ती करायची, मग चैतन्य महाप्रभूंनी तिथे त्यांच्यासोबत कशी लीला केली, त्यांना काय बरं सांगितलं? कोणाला बरं आठवेल? हरे कृष्ण. माझा आवाज ऐकू येतो ना सगळ्यांना? हरे कृष्ण. हरे कृष्ण. कोणाला बरं आठवतंय? हा, कोणाला आठवतंय? रामदास नावाचे भक्त होते, मग त्यांच्यासोबत चैतन्य महाप्रभूंनी काय बरं लीला केली, त्यांना काय सांगितलं? कोण बरं सांगेल? हरे कृष्ण. सीतामय्यांच्या बाबतीत काहीतरी सांगितलं ना? आता लक्षात आलं सगळ्यांना काय सांगितलं? कोण बरं सांगेल? हरे कृष्ण. आपण सगळ्यांनी आठवणीत ठेवूया. तर सीतामय्या ज्या आहेत तर त्यांना रावणाने त्यांचं अपहरण केलंय असं जेव्हा दुःखी कष्टी व्हायचा स्वभाव ठेवून तो रामदास नावाचा भक्त, मग चैतन्य महाप्रभूंनी काय केलं की त्यांच्यासाठी जे आहे कुर्म पुराणामधला जो आहे तर तो संदर्भ मिळवला आणि त्यांना सांगितलं की छाया सीता ज्या होत्या
तर त्या रावणासोबत गेल्या, म्हणजे रावणाने त्यांचं अपहरण केलं. आणि जेव्हा म्हणजे रावण आला, तर त्यावेळेला काय झालं, अग्निदेवांकडं सीतामायांनी स्वतःला सुपूर्द केलं. म्हणजे ज्या साक्षात लक्ष्मी मातेचा ज्या म्हणजे अवतार आहे, तर अशा सीतामाया तर त्या अग्निदेवांकडे सुरक्षित राहिल्या. आणि जेव्हा अग्निपरीक्षा झाली तेव्हा काय झालं, तर त्यावेळेला छाया सीता आहेत त्यांनी प्रवेश केला अग्नीमध्ये, आणि सीतामैया ज्या आहेत तर त्या प्रकट झाल्या. अशी सुंदर लीला झाली है ना. मग कृष्णदास नावाचा जो एक भक्त होता, तर त्याच्या बाबतीत काय केलं चैतन्य महाप्रभूंनी, त्यांचा निजी सहाय्यक होता. तर त्याच्या बाबतीत कुठली लीला घडली, काय बरं घडलं होतं, कोणाला बरं आठवतंय? हरे कृष्णा. असं काही शांत आहे, कोणीच नाही बोलत आहे, कोण बरं सांगेल? हरे कृष्णा. तो जो आहे तो वेदांताचे पंथाचे जे लोक आहेत, मंत्र तंत्र करणारे, भट्टमारी म्हणतात. तर त्यांच्या जे आहे तर तो त्यांच्या आहारी गेला होता, आणि त्यांच्या म्हणजे तो जो आहे तर तो त्यांच्याकडे जात असे, आणि त्यांनी त्याचा बुद्धिभेद केला होता. मग त्याला त्यांच्या बंधनातून चैतन्य महाप्रभूंनी सोडवलं. म्हणून चैतन्य महाप्रभूला काय म्हणतात? पतित पावन म्हणतात. आता छान एक सुंदर सुंदर लीला त्यांनी केली. आपण आता त्यांची पुढची लीला अभ्यास आहे. तर सनातन गोस्वामी जे आहेत तर ते त्यांना भेटायला आले मग पुरीला. तर त्यावेळेला काय प्रभूंची गोस्वामींच्या बाबतीत जी लीला आहे तर ती कशी घडली, त्यांनी कशी परीक्षा घेतली सनातन गोस्वामींची. तर सनातन गोस्वामी त्यांना भेटायला आले ना, तर ते जंगलातून मजल दर मजल करत चालत आले पुरीला, बरं का. मग जंगलातून चालत आल्यामुळं दिवस रात्र चालायचं, आणि मग थकले की विश्रांती घ्यायचे. जर मिळालं काही माधुकरी मागून तर अन्न भक्षण करायचं, अशा पद्धतीने ते चालत चालत आले. आणि मग त्यामुळे त्यांच्या शरीराला पूर्ण सगळ्या असं अंगाला सगळ्या आपण म्हणतो ना खरूज जशी, तसं सगळ्या अंगाला फोड आले होते, पुटकुळे आले होते, आणि सगळीकडून असं पाणी वगैरे वाहत होतं, असं खरूज जशी असते तसं सगळीकडे झालं होतं. म्हणजे ते एक प्रकारचं इन्फेक्शनच असेल. तर प्रवासामुळे वगैरे असं झालं होतं त्यांना. आणि मग ते जे होते तर चैतन्य महाप्रभू जे आहेत तर त्यांना भेटण्यासाठी ते जाणार होते. मग ते काय, मग त्यांनी काय ठरवलं की दोन मार्ग आहेत. म्हणजे चैतन्य महाप्रभू जे आहेत तर ते जे तिथून जवळ जगन्नाथपुरीचं जे मंदिर आहे जगन्नाथांचं, तर तिथून जवळ एक बकुल ताल म्हणून आहे, जिथं बकुळ वृक्ष आहे. हा, तर तिथे सुंदर लीला घडली, पुढे ते आपण अभ्यासूच. पण त्या वृक्षाच्या शेजारी जे आहे तर ते अं, हरिदास ठाकूर जे आहेत तर त्यांना एक कुटी करून त्यांनी राहायला दिलं होतं. मग तिथे ते थांबले होते त्यांच्याकडे. मग त्यावेळेला त्यांना भेटायला सगळे भक्त येत होते तिथे. तर मग तिथं येण्याचे दोन मार्ग आहेत, की एक जो मार्ग आहे तो जगन्नाथचं जे मंदिर आहे त्याच्या समोर जो मार्ग आहे तर तिथून थेट त्या कुटीपाशी येता येतं, म्हणजे त्या बकुळ वृक्षापर्यंत येता येतं. किंवा समुद्र मार्गाने, म्हणजे बाजूनी मंदिराच्या किनाऱ्याने समुद्र आहे, तिकडून वळसा घालून यायचं. म्हणजे अर्ध चक्र होतं ते. तर असा पूर्ण म्हणजे तो लांबचा मार्ग आहे, असा वळसा घालून यायचं आणि तिथे बकुळ तलापाशी पोचायचं. मग आता सनातन गोस्वामी जे आहेत ना, तर त्यांनी कसा विचार केला की माझं शरीर हे दूषित झालंय, आणि त्यामुळं जगन्नाथांचे जे पांडा पुजारी आहेत ना, तर त्यांना म्हणजे ते सेवा करत असतात दिवस रात्र. आणि मग त्यामुळे ते खूप शौच असं खूप सगळे काटेकोरपणाने सगळं पाळत असतात, म्हणजे जे वैष्णव सदाचार किंवा शौच हा भाग. तर त्यामुळं भगवान जे आहेत तर ह्यांच्या सेवेत असणारे हे पांडा पुजारी आहेत, तर ह्यांच्यासाठी आपण काळजी घेणं आवश्यक आहे. तर
आपण काय करूया, म्हणजे आपला चुकून त्यांना मार्गावरून ते भरपूर जण जात असतात, तर आपला त्यांना चुकून स्पर्श झाला तर मग ते अपवित्र होतील आणि सेवा त्यांची व्यवस्थित होऊ नाही शकणार भगवान जगन्नाथ त्यांच्या चरणी. म्हणून त्यांनी काय केलं, खूप म्हणजे असं दुपारचं खूप असं एकदम तळपतं ऊन होतं आणि आपण म्हणतो ना जसं रणरणत ऊन असं असतं, जसं वाळवंटामध्ये असं तप्त असं म्हणजे सगळं वातावरण होतं उन्हाळ्याचं, म्हणजे साधारण ते दिवस. आणि मग समुद्रावरची जी वाळू आहे ती तर म्हणजे अजून भरपूर तापलेली असते. आणि मग सनातन गोस्वामी जे आहेत तर त्यांनी काय केलं, त्या मंदिरासमोरच्या मार्गाने न जाता वळसा घालून त्यांनी म्हणजे जे आहे ते चैतन्य महाप्रभूंकडे जायचं ठरवलं. आणि मग त्यांनी काय केलं, समुद्रावरून म्हणजे समुद्राची अशी तापलेली वाळू होती तिथून म्हणजे त्यांनी मार्गक्रमण केलं आणि ते तिथे पोहोचले. मग इतके तप्त वाळूमधून म्हणजे, आणि पायामध्ये खडावा किंवा असं काही नव्हतं त्यांच्या. तर अशा म्हणजे अशा तप्त वाळूवरून पावलं टाकत टाकत ते पोहोचले चालत. तर चैतन्य महाप्रभूंना भेटण्याचं इतकी इतकी आसक्ती आणि इतका तो भावाचा स्तर त्यांचा होता की त्यांना आपण एवढ्या म्हणजे रणरणत्या उन्हातून आणि पायात खडावा देखील नाहीत, म्हणजे अशा पद्धतीने आपण जे आहे उघड्या पायाने चालत आपण जे आहे तर ते पोचलो चैतन्य महाप्रभूंकडे आणि त्यांची भेट घेतली. असं सुद्धा भान नव्हतं त्यांना. म्हणजे ही जी असते ना भगवानांच्या यांना भेटीविषयीची जी भक्ताची ओढ ती अशी असते. आणि मग तिथे गेल्यावर चैतन्य महाप्रभू जे आहेत तर त्यांच्या चरणी त्यांनी दंडवत घातला. मग तेव्हा चैतन्य महाप्रभूंनी विचारलं की तुम्ही कुठून आला, तर त्यांनी सांगितलं की मी समुद्र मार्गाने आलो, समुद्राच्या किनाऱ्याने इथे पोहोचलो. म्हटल्यावर त्यांचे पाय पाहिले तर ते पाय पूर्ण पोळून निघाले होते. आणि जसं भाजल्यावरती सगळे असे मोठे मोठे चट्टे येतात तसे पायावर आले होते त्यांच्या, पाय पूर्ण पोळून गेल्यामुळे. आणि त्यांच्या अंगातून घामाच्या धारा वाहत होत्या आणि त्याचबरोबर अंगातून वेगवेगळे स्त्राव वाहत होते, ज्या जखमा झाल्या होत्या खरजेसारख्या. असा असं म्हणजे त्यांची परिस्थिती होती. आणखी मग हे चैतन्य महाप्रभूंनी सगळं जाणलं आणि त्यांनी विचारलं मग का बरं तिकडून नाही आला, तर त्यांनी सांगितलं ते पांडा पुजारी आहेत ना, तर ते दूषित होतील माझ्यामुळे, म्हणून मग भगवानांच्या सेवेमध्ये अडथळा येईल म्हणून मी तिकडून नाही आलो. म्हटल्यावरती चैतन्य महाप्रभूंनी त्यांना प्रेमाने आलिंगन दिलं. मग सनातन गोस्वामींना नको नको मला आलिंगन देऊ नका ते म्हणत होते, म्हणजे माझ्यासारखा पवित्र दूषित जो आहे जीव, त्यामुळं म्हणजे भगवान जे आहेत तर त्यांना अशा आपल्या पवित्र दूषित शरीराने कसं स्पर्श करायचा असं त्यांना वाटत. पण जेव्हा त्यांनी आलिंगन दिलं चैतन्य महाप्रभूंनी सनातन गोस्वामींना, तेव्हा त्यांच्या शरीरावरची सगळा रोग जो आहे ते खरजेसारखे फोड, फुटकुळ्या, ते वाहणारं पाणी सगळं सगळं निघून गेलं आणि त्यांचं अंगकांतीपूर्वक छान चमकदार बनली. आणि म्हणजे ते पूर्णतः म्हणजे पूर्ण अगदी अगदी निरोगी बनले आणि अगदी व्यवस्थित त्यांचं शरीर झालं. तर ही कृष्ण कृपा असते किंवा चैतन्य महाप्रभू इतके दयाळू कृपा आहेत की अशा माध्यमातून त्यांनी सनातन गोस्वामींची परीक्षा घेतली आणि त्यांच्यावर कृपा केली. हरे कृष्ण. मग आता ह्याच्या पुढची लीला आपण अभ्यासणार आहोत. मग सनातन गोस्वामी जे आहेत त्यांना त्यांनी आता वृंदावनला पाठवून दिलं. मग आता वल्लभाचार्यांच्या बाबतीत एक लीला आहे. जगन्नाथपुरीमध्ये ते होते, वृंदावनला निघाले होते आणि जाता जाता जगन्नाथपुरी मधले भक्तांना ते भेटत भेटत पुढे चालले होते. मग तिथे वल्लभाचार्य नावाचे एक वल्लभ संप्रदायाचे, म्हणजे वल्लभ संप्रदाय हा वैष्णव संप्रदायामध्येच येतो. म्हणजे लड्डू गोपालाची उपासना करायला सांगतात. तर असा जो आहे तो वल्लभ संप्रदाय. तर हे जे वल्लभ संप्रदायाचे जे आहेत असे जे म्हणजे भक्त आहेत तर त्यापैकी एक वल्लभाचार्य म्हणून होते. आणि मग चैतन्य महाप्रभू जे आहेत तर ते प्रयाग क्षेत्राच्या पलीकडे आता त्यांचा प्रवास सुरू आहे चैतन्य महाप्रभूंचा. तर ते अडाईल नावाचं गाव आहे प्रयाग क्षेत्रापासून थोडं पुढे गेल्यावर पलीकडं. तर तिथे त्यांना भेटले. मग त्यांच्या घरी ते गेले. तर त्यावेळेला त्यांची जेव्हा भेट झाली तेव्हा वल्लभाचार्यांनी भागवतावर लिहिलेली टीका त्यांना दाखवली आपली. आणि मग त्या टीकेचा त्यांना खूपच अभिमान वाटत होता. आता वैष्णवांनी कसं असलं पाहिजे, तर खूप विनयी असलं पाहिजे वैष्णवांनी. आणि पूर्वाचार्यांच्या चरणचिन्हांचा आपण
अनुसरण करणारा वैष्णव असला पाहिजे. म्हणजे महाप्रभूंनी त्यांना असं मार्गदर्शन केलं. म्हणजे त्यांच्यामध्ये विनय भाव नव्हता, नम्रताच नव्हती. आपल्याकडे खूप ज्ञान आहे त्याचा त्यांना खूप अभिमान होता. आणि श्रीधर स्वामी जे आहेत की ज्यांनी सर्वप्रथम भागवतावर टीका लिहिली आहे, तर त्यांच्याहूनही आपण श्रेष्ठ असल्याचा अभिमान एका जर वैष्णवाला असेल तर तो मुळीच शोभा देणारा नव्हता. म्हणजे तो वैष्णवचरणी मोठा अपराध असतो. काय होतं की हीच कथा म्हणजे आपण आपल्या निजी जीवनात पण भक्त म्हणून कशी घडते समजून घेऊया. आणि असं सगळ्याच भक्तांचं घडतं. काळ, स्थान, देश, काल, परिस्थिती वेगळी असं. तर जे उच्च स्तरावरचे भक्त आहेत, दिव्य स्तरावरचे किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली तयार होणारे भक्त, अशी ही शृंखला पद्धती, साखळी पद्धती आहे. तर आपण जेव्हा ज्ञान आत्मसात करत असतो आणि ते आचरणाच्या स्तरावर आणलं तर आपण आचरणातनं उदाहरण म्हणतो. अन्यथा काय होतं, ज्ञान आत्मसात आपण केलं तर आपण पाखंडी बनण्याचा धोका असतो. म्हणजे फक्त इतरांना आपण सांगतो पण आपण ते काहीच आचरणात आणत नाही, असं धोका असतो. आणि सहजिया बनण्याचा धोका असतो. दुसरं म्हणजे काय की आपल्याला उच्च स्तरावरचं मार्गदर्शन करणारे आपल्या जीवनात भक्त असणं आवश्यक आहे, की जे आपल्या गुरु शिष्य परंपरेला जोडलेले आहेत आणि तेच आपल्याला पुढे नेतात. अन्यथा धोके आहेत की आपण मनोमन तर्क करून मनानेच आपले तर्क मांडून आपण भक्ती करायचा प्रयत्न करतो की त्या व्यक्तीला आपली भक्ती होते असं वाटतं, आपली आपली सेवा होते असं वाटतं, पण ती भक्ती होत नसेल. तो भक्तीचा आभास म्हणजे साधना आभास होतो. आणि त्याचबरोबर ते भौतिक कार्य होतं मनाच्या तर्काने. म्हणजे भगवद्गीतेत जिथे जिथे लिहिले पहा, मनाच्या तर्काने आपल्याला भक्ती सेवा नाही करता येणार, आचरणाच्या स्तरावर आणायला पाहिजे. आणि मग आचरणाच्या स्तरावर आणल्यावर सुद्धा आपल्याला वैष्णव म्हणून अभिमान नाही हवा. आपण भगवानांचे, गुरु महाराजांचे, गुरूंचे एक सेवेमधले एक साधन, माध्यम बनून म्हणजे गुरूंची वाणी किंवा भगवानांची वाणी आहे जी, तर त्याचं एक माध्यम आपण ती पोहोचवण्याचं असं बनून आपण कार्य करणं, म्हणजे सेवा कार्य करणं. आपण जे गुरु कार्यामध्ये जे आहे प्रतिज्ञा करतो की गुरु कार्यामध्ये सहकार्य देऊ किंवा गुरु कार्यामध्ये सक्रिय सहभाग नोंदवू किंवा सगळ्या प्रतिज्ञा ज्या असतात त्या अशा असतात, 16 माळा जप किंवा 4 नियामक तत्त्वज्ञान. मग त्यावेळेला एक वैष्णव म्हणून आपलं ज्ञानाचा स्तर हा जर वाढत राहतो तर त्याचा उपयोग आपल्याला जेव्हा आचरणाच्या स्तरावर आपण हे ज्ञान आणतो, म्हणजे ज्ञान आणि विज्ञान. 18.42 मध्ये ब्राह्मण वर्णाचे गुण आहेत पहा, त्यात शेवटचे 3 गुण काय आहेत, ज्ञान, विज्ञान आणि धार्मिकता. मग ज्ञान आणि विज्ञान म्हणजे काय, जे ज्ञान आहे तर ते आपल्याला शास्त्रामधून म्हणजे शास्त्रामधून आत्मसात करायचं आहे. पण विज्ञान म्हणजे काय की आचरणाच्या स्तरावर उतरायचं. असं उतरवत असताना ज्ञान आपल्यापेक्षा जे उच्च स्तरावर वैष्णव आहेत तर त्यांचा आपण सन्मान केला पाहिजे. मग आपण टीका लिहू म्हणजे भागवतासारखी अनेक ग्रंथ लिहू, जे काही असेल. जसं हे वल्लभाचार्य, पण त्यांनी असं केलं नाही. म्हणजे भले तुम्ही आचरणाच्या स्तरावर सगळं उतरवणारे वैष्णव बनलात तरी तुम्हाला जर अभिमान असेल, गर्व असेल आपल्याकडे असलेल्या ज्ञानाचा, तर तत्क्षणी आपला जो आहे तर तो पतनाचा मार्ग खुला होतो. असं का होतं, तर आपल्या हृदयामध्ये अनर्थ असतात. आपल्यावर कृपेने, कृष्ण कृपेने आपल्याला जे काही आहे ते मिळालेलं असतं. आणि मग असे जर अनर्थांचं अस्तित्व असताना असा गर्व, अभिमान झाला जसा वल्लभाचार्यांना झाला. त्यांनी भागवतावर टीका लिहिली होती, पण असा गर्व आणि अभिमान त्यांना शोभणारा नव्हता, तो पतनाकडे नेणारा होता. आणि म्हणून चैतन्य महाप्रभूंनी जे आहे तर त्यांना जे आहे तर त्यांच्या म्हणजे टीकेमध्ये त्रुटी सांगितल्या. आणि मग त्यानंतर त्यांनी श्रीधर स्वामींची टीका जी आहे ती अभ्यासली. आणि ती अभ्यासून त्यांनी पुन्हा जेव्हा भागवत वरती टीका आहे तर त्याचं लेखन केलं आणि चैतन्य महाप्रभूंना शरण गेले, तेव्हा त्यांनी त्याला जे आहे तर म्हणजे त्याच्याविषयी कौतुक केलं, त्याचं गुणगान केलं. तर अशा पद्धतीने वैष्णव म्हणून आचरण करताना देखील आपण आपल्यापेक्षा उच्च स्तरावरच्या वैष्णवांचा सन्मान करणं. त्याचबरोबर त्यांच्याकडे असलेल्या ज्ञानाचा स्तर हा खूप भिन्न असतो आणि सामान्यतः वैष्णवांचं आचरण ते उच्च स्तरावर जसे जाऊ लागतात तसं
सामान्य जे आहेत तर अशा गृहस्थासारखंच असतं आणि कोणाच्या आचरणावरून आपल्याला कधीच त्यांचा आत्मसाक्षात्काराचा स्तर आहे तो कळू नाही येणार. तर ह्याच्यावर सुद्धा वैष्णवांच्या आचरणावरून म्हणजे कधी त्यांचं आत्मसाक्षात्काराचा स्तर आहे तर त्याच्याविषयी चर्चा करू नये किंवा त्याच्या आचरणाविषयी पण टीका टिप्पणी करू नये. कारण आपल्याला तो आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर अंतस्थ रीतीने किती उन्नत आहे कोणाला कल्पना नाही येऊ शकत. किंवा आपल्यासारखे जे पतित जीव आहेत की जे आपण प्रयत्न करतो आहोत, आपण न्यू फाईट आपण म्हणतो आपण स्वतःला, किंवा आपण असे जे भक्त आहेत आपण, तर आपण नेहमी लीनहीन किंवा दीनभावामध्ये राहून आपण प्रत्येक गोष्ट आचरणात आणण्याचा प्रयत्न करावा. पण आपण जर असं केलं की थोडंसं आपल्याकडे माहिती गोळा होते, थोडंफार पुस्तकं आपण वाचतो, तर ही भगवद्गीता किंवा हे अत्यंत सोप्या पद्धतीने श्रील प्रभुपादांनी जे आपल्यासाठी निर्माण केलंय, हे सुद्धा म्हणजे शास्त्रांचं ज्ञान आहे ते अत्यंत अनंतच आहे. आणि त्याच्या तुलनेमध्ये आपल्यासाठी हे जे निर्माण केलंय ना, तर हे खूप खूप म्हणजे काहीच नाही आहे श्रील प्रभुपादांच्या दृष्टीनं, अगदी 1% पण नाही आहे. इतकं अनंताचं अखंड ज्ञान आहे वेदांचं. आणि जर आपल्याला असं पद्धतीचा गर्व अभिमान झाला की जशी वल्लभाचार्यांची अवस्था आली, म्हणजे ह्या लिलेत हे शिकायचं, तर काय होईल, आपल्याला सुद्धा म्हणजे पतन होईल आणि आपल्याला पुन्हा पहिल्यापासून सुरुवात करायला लागेल सगळ्या गोष्टींची, साधनेचे प्रयत्न किंवा आपण जे काही ज्ञानाच्या स्तरावर आपण प्रयत्न केले ते आत्मसात करायचे. कारण काय करते मायाशक्ती हे सगळं जे आहे तर आपल्याला ती मायाशक्ती जी आहे तर ती आपल्याला भ्रमात टाकते आणि आपल्या म्हणजे आपल्यावर तिचा काटेकोर पहारा असतो आणि ती काय करत असते, अशा पद्धतीनं आपल्याला ठेवते की आपण पुन्हा म्हणजे पहिल्यापासून सुरुवात करावी. म्हणजे आपण भ्रमात राहतो आणि त्यामुळे अपराध होतात, चुका घडतात, अनर्थ होतात आणि त्यामुळे काय होतं, पुन्हा पहिल्यापासून म्हणजे आपण हौदामध्ये वरून पाणी भरलं पण खालून नळ सुरूच ठेवला, असं होतं ते. आणि ह्यासाठी काय करावं लागेल, आपण वैष्णवांना शरण जाणं आवश्यक आहे. आणि वैष्णवांची आपण गुरुशिष्य परंपरेनुसार म्हणजे जे पूर्ववर्ती आचार्य आहेत किंवा पूर्ववर्ती भक्त आहेत आपल्या, ज्या आपण जिथे असतो तिथे भक्तांसंग करतो, आपल्यापेक्षा जे उन्नत भक्त आहेत तर त्यांच्याकडून आपण मार्गदर्शन प्राप्त करणं. आणि ते कसं अत्यंत विनम्र भावाने. आणि ते मार्गदर्शन प्राप्त करण्यासाठी आधी आपण तितकं जे आहे तर ते आचरणाच्या स्तरावर येणं आवश्यक आहे. अन्यथा काय होतं, तर पतनाचे म्हणजे धोके आहेत किंवा सहजिया किंवा मायावादी होतात असे भक्त, तर हे धोके आहेत. मग असंच गोष्ट वल्लभाचार्यांची घडली असते आणि यासाठी चैतन्य महाप्रभूंनी ही लीला केली, त्यांना मार्गदर्शन केलं. त्यांनी हे काही बरोबर नाही अशा पद्धतीने सांगितलं आणि ते क्रोधित झाले. आणि मग त्यानंतर त्यांनी पुन्हा जेव्हा टीका लिहून त्यांना दाखवली तेव्हा त्यांनी ते बरोबर आहे असं सांगितलं. मग अशा पद्धतीनं चैतन्य महाप्रभूंनी ही लीला केली. मग आता पुढे रामचंद्रपुरी जे आहेत तर हे एक जे होते तर ते ते जे आहेत तर ते एक भक्त होते, त्यांचे नातेवाईक होते. असे अनेक भक्त आहेत, तर काही भक्तांच्या नावांचा उल्लेख नाही आहे चैतन्य चरितामृतामध्ये. तर एक चैतन्य महाप्रभूंची नित्यसेवेमध्ये जे भक्त होते त्यांचे रामचंद्र पुरीचे होते, तर ते नातेवाईक होते. तर त्यांनी ना टीका केली महाप्रभूंच्या खाण्याची. आणि त्याचबरोबर केशव भारतींचे ते शिष्य होते. म्हणजे गुरु भाई होते चैतन्य महाप्रभूंचे ते. आणि त्यांनी चैतन्य महाप्रभूंकडे ते आले राहायला, म्हणजे जिथे होते तिथे. आणि त्यांनी चैतन्य महाप्रभू जे भोजन ग्रहण करायचे, म्हणजे जो प्रसाद भोजन प्रसाद असायचा तो ग्रहण करायचा, त्यांनी टीका केली त्यांच्यावरती. आणि मग किती म्हणजे हा संन्यासी आणि किती सगळं खात असतो. म्हणजे एकदा काय झालं, त्यांना मुंग्या लागलेल्या दिसल्या खोली कडे जाताना चैतन्य महाप्रभू जिथे शयन करायचे. तर बापरे, हा संन्यासी असून किती काय ग्रहण करतो, की खाद्यपदार्थ जे म्हणजे हा ग्रहण करतो, तर त्यामुळे याच्या खोलीकडे सगळ्या मुंग्यांचीच रांग लागली, अशी त्यांनी टीका केली. मग आता ह्यामुळं चैतन्य महाप्रभूंनी काय केलं, आपलं भोजन जे आहे ते अर्ध्या मात्रेवर आणलं. मग सगळे जे भक्त आहेत ते सगळे दुःखी झाले
मग चैतन्य महाप्रभूंनी सांगितलं की नाही, संन्यास म्हणजे ह्या भक्ताला असं वाटतंय म्हणून नव्हे, तर एक संन्यास्त जीवनाचं जे आहे मापदंड, त्यानुसार खूप कठोर शिस्तीचं पालन करणं आवश्यक आहे. याचा अर्थ की चैतन्य महाप्रभू खूप काही ग्रहण करत नव्हते प्रसाद, पण त्यांनी त्या भक्तांच्या माध्यमातून ही लीला केली. आणि संन्यस्त जीवनाचे जे कठोर नियम आहेत किंवा शिस्त आहे किंवा जे एक मापदंड ठरलेले आहेत, तर त्यानुसार त्यांनी आचरण आपलं भक्तांसमोर दाखवून ही लीला प्रदर्शित केली. आता ब्रह्मांडात जेवढी 14 भुवन आहेत, ते जेवढे जीव आहेत ना सगळ्या लोकातून, ते काय करतात, भक्ताचा वेश धारण करतात, मनुष्यासारखं शरीर धारण करतात आणि ते यात्रेकरू म्हणून जगन्नाथपुरीला येतात आणि चैतन्य महाप्रभूंची भेट घेत असतात. अशा पद्धतीने चैतन्य महाप्रभू जे आहेत तर त्यांची कृपा ते संपादन करत असतात. आता भगवान जे आहेत तर त्यांचा श्रीवास ठाकूरांनी सगळ्यांनी जय जयकार केला तिथे, जे त्यांच्या बरोबर होते भक्त मंडळी, त्यांच्या प्रवासात त्यांच्या बरोबर होते ते. तर त्यावेळेला मग म्हणजे जगन्नाथपुरीपासून पुढे ते जात होते तेव्हा. तर त्यावेळेला चैतन्य महाप्रभूंनी जे आहे तर त्यांनी टीका केली त्याच्यावर, म्हणजे असा उद्धटपणा माझ्या भक्तांनी करून चालणार नाही, म्हणजे माझा जय जयकार नाही करायचा, भगवान यांचा करायचा जय जयकार असं सांगितलं. कारण चैतन्य महाप्रभूंना माहिती होतं की कलियुगामध्ये असे ढोंगी लोक आहेत की जे म्हणजे काय करतील तर स्वतःलाच प्रस्तुत करतील, भगवानांचे अवतार किंवा भगवानांच्या म्हणजे कृपा झालेले असे अवतारी पुरुष, आणि मग अपसंप्रदाय म्हणतात त्याला, असे निर्माण होतील, हे धोके होतेच. आणि चैतन्य महाप्रभूंच्या निर्वाणानंतर म्हणजे अंतर्धानानंतर हे संप्रदाय आहेत ना, तर त्यांनी डोकं वर काढलं, म्हणजे खरोखर आहेत असे म्हणजे अस्तित्वात आले. जे औल बाऊल, त्यानंतर कर्ता भजा, नेडा, दरवेश, सानी, सहजिया, सखी बेकी, स्मार्त, जात गोसाई, अतिबाडी, चुडाधारी, गौरांग नागरी, असे हे सगळे अपसंप्रदाय आहेत. अपसंप्रदाय म्हणजे काय की संप्रदायानुसार त्यांचं आचरण नसतं, पण ते स्वतःला म्हणजे असे अनुयायी स्वतःला स्वतंत्र उद्धटपणे म्हणजे स्वतंत्र उद्धटपणे स्वतःला प्रस्तुत करतात आणि स्वतःचा एक संप्रदाय निर्माण करतात. तर अपराध आहे हा, भगवान श्री चैतन्यांच्या चरणी खरं तर हा अपराध आहे, अशा पद्धतीचं जे आचरण असतं ते. आणि असे पश्चिम बंगालमध्ये अनेक संप्रदाय उदयाला आले की भक्तिविनोद ठाकूरांनी काय केलं, तर ह्या सगळ्याचं जे आहे तर छेदन करायचं कार्य केलं, म्हणजे भेदले हे संप्रदाय आणि भक्तीमध्ये आणलं लोकांना. अशा भक्तिविनोद ठाकूरांच्या चरित्रामध्ये कथा येतात. म्हणजे काय की असे संप्रदाय जे आहेत तर ते पूर्ववर्ती आचार्यांच्या पदचिन्हांचं अनुसरण न करता काय म्हणजे करत नाहीत आणि आपलेच सिद्धांत लागू करतात. मग हे मनाने तर्काने केलं की हे सगळे सहजियाच झाले संप्रदाय, म्हणजे किंवा पाखंडी संप्रदाय म्हणायचं. मग असे धोके आहेत, त्यांची ती भक्ती नाही होत किंवा भक्ती आभास होतो, फक्त साधना तर नाहीच होत, ती इंद्रिय तृप्तीच होते. मग हे धोके आहेत आणि हे सगळं पतनाचं कारण ठरतं. तर चैतन्य महाप्रभूंचा अशा संप्रदायाच्या लोकांना भक्तीमध्ये आणून त्यांचं मन परिवर्तन करून चैतन्य महाप्रभूंचा सिद्धांत समजावून सांगणं आवश्यक आहे. आणि असे प्रयत्न जे आहे ते भक्तिविनोद ठाकूर यांनी केले. आता आपण पुढे जाऊ. मग आता रघुनाथ दास जे आहेत तर ते नित्यानंद प्रभूंकडे गेले आणि मग नित्यानंद प्रभूंच्या आज्ञेने प्रीतिभोजनाची सिद्धता केली आणि दही चिडा महोत्सव, ती आपण जी लीला अभ्यासली होती आधी, तर ती जी आहे तर तो जो उत्सव आहे त्या आठवणीनिमित्त, तर तो पुन्हा पार पडला. मग आता चैतन्य महाप्रभू जे आहे तर त्यांनी शेवटच्या 12 वर्षात आपल्या म्हणजे जे भावलक्षणाने युक्त अशा लीला केल्या की ज्या आपल्याला म्हणजे पाहायला मिळतात त्यांच्या मध्यलीलामध्ये आणि अंत्यलीलामध्ये काही आहे. मग आता चैतन्य महाप्रभू जे आहेत तर त्यांनी आता वृंदावनला जाताना गोपबालकांकडे विचारपूस केली की बाळांनो, वृंदावनला जायला कोणता मार्ग आहे, मला जरा सांगा. मग अशा पद्धतीनं त्यांनी त्या म्हणजे मार्गाकडे आता मार्गक्रमण केलं. मग आता जात असताना म्हणजे जगन्नाथपुरीहून तिकडे मार्गक्रमण केलं. मग आता जात असताना काय काय घडलं, तर चैतन्य महाप्रभू काय करायचे, प्रत्येक गावात जाऊन प्रसादाकरता भरपूर तांदूळ मागून आणायचे माधुकरी, आणि जे आहेत ते सगळी सामुग्री भिक्षेच्या रूपात घेऊन यायचे आणि मग त्यानुसार प्रसाद बनायचा. मग मार्गावर अनेक नद्या होत्या. मग नदीवर
जे असे अधिकारी असायचे कर गोळा करणारे, मग त्यांनी कधी प्रभूंना त्रास नाही दिला, म्हणजे प्रभूंनी सगळ्यांच्यावर कृपा केली. मग आता बालेश्वर जिल्ह्यामध्ये रेमुणा नावाचं गाव होतं. तर तिथे जे आहे तर गोपीनाथांचं मंदिर आहे. आणि मग त्या गोपीनाथांचं जे मंदिर आहे तर तिथले विग्रह खूप सुंदर होते. चैतन्य महाप्रभूंनी त्यांना भेट दिली आणि त्याचं दर्शन घेतलं. मग आता इथे काय लीला घडली, तर चैतन्य महाप्रभूंनी जेव्हा गोपीनाथांच्या चरण कमलाशी, म्हणजे खीरचोर गोपीनाथ म्हणतात त्यांना किंवा क्षीरचोर गोपीनाथ म्हणतात, तर तिथे खूप सुंदर लीला घडली, ती आज आपण चर्चाच करणार आहोत. तर त्यांनी चरण कमलाशी जेव्हा त्या अर्चे विग्रहांच्या साष्टांग दंडवत घातला, तर त्यावेळेला काय झालं, ते ते जे गोपीनाथ होते, म्हणजे जे क्षीरचोर गोपीनाथ आहेत किंवा खीरचोर गोपीनाथ म्हणतात, तर त्याचे जे विग्रह आहेत, तर त्या गोपीनाथांच्या डोक्यावरचा जो मुकुट होता, पुष्प म्हणजे पुष्पांचा असा मुकुट होता, सुंदर फुलांचा बनवलेला. तर तो जो मुकुट होता, तर तो बरोबर चैतन्य महाप्रभूंच्या माथ्यावर पडला आणि स्थिरावला. तिथं अगदी बरोबर त्यांच्या माथ्यावरच तो येऊन स्थिरावला. अशी सुंदर लीला झाली. ती लीला म्हणजे पाहणाऱ्या सगळ्या म्हणजे पुरोहित किंवा यांना सगळ्यांना आश्चर्य वाटलं. पण भक्तांसमवेत काय केलं, चैतन्य महाप्रभूंनी तिथं संकीर्तन केलं, नृत्य केलं, गायन केलं. म्हणजे भगवान गोपीनाथांच्या रूपात भगवान श्रीकृष्ण आहेत आणि राधाराणीच्या भावामध्ये चैतन्य महाप्रभू आहेत. मग भगवान यांची कृपा झाली त्यांच्यावर, अशा भावात त्यांनी भावविभरून कीर्तन केलं. मग आता चैतन्य महाप्रभूंनी जगन्नाथपुरीला निघण्यापूर्वी जेव्हा गुंडीच्या पर्यंत रथ आला, तर तो तो जो आहे तर तो येण्याआधी आपण अभ्यासलं की गुंडीच्या मार्जांची लीला केली होती. मग आता तिथून ते बाहेर पडलेत आणि वृंदावनच्या मार्गावरती आहेत. मग आता गोपीनाथ जे आहेत, तर मग त्यानुसार पहिला रेमुणा जिल्हा, त्या मार्गाने येत असताना गुंडीच्या मंदिरापासून, म्हणजे गुंडीच्या मंदिर आणि त्याच्या बाजूबाजूची वन, तर तिथं बरेचसे म्हणजे लीला चैतन्य महाप्रभूंच्या घडल्यात. मग तिथून पुरीचा जो तो भाग आहे, तिथून रेमुणा जिल्ह्याकडे येत असताना म्हणजे जेव्हा येतो तेव्हा पहिलं गोपीनाथ मंदिर येतं. मग गोपीनाथांच्या विग्रहाला आता खिरीचा महाप्रसाद अर्पण करण्यासाठी चैतन्य महाप्रभू तिथे थांबले आणि आपले आध्यात्मिक गुरु ईश्वरपुरी यांच्याकडून घडलेली घटना त्यांना माहिती होती. मग ती लीला काय होती, तर तो विग्रह त्यांना क्षीरचोरा गोपीनाथ असं म्हणतात. म्हणजे त्यांनी काय केलं होतं, त्या विग्रहाने माधवेंद्र पुरींसाठी खिरीचं पात्र चोरलं होतं. म्हणजे खीर चोरणारे ते भगवान म्हणून क्षीरचोर गोपीनाथ असं त्यांना म्हणतात. म्हणजे एकदा काय झालं, माधवेंद्रपुरी जे आहेत तर त्यांनी वृंदावनची यात्रा केली आणि भ्रमण करत करत ते जे आहेत तर ते गोवर्धन पर्वताकडे गेले. मग एकदम कृष्ण प्रेमामध्ये ते मत्त झालेले होते आणि भावेबरोबर दिवस रात्र ते म्हणजे स्मरण करायचे, कधी भूमीवर पडून राहायचे. मग त्याने पुरीने परिक्रमा केली गोवर्धनला, गोविंद कुंडावरून स्नान केलं आणि स्नानानंतर ते वृक्षाखाली एका सावलीत बसले. मग तिथं अनोळखी म्हणजे जे होते, एक गोप बालक आला दुधाचं पात्र घेऊन आणि त्यांना म्हणाला की हे तुम्ही प्या, तुम्ही दिवसभर काही खाल्लं नाही, उपाशी आहात. मग त्यांनी विचारलं, मी उपाशी आहे हे तू कसं जाणलंस? तर त्यांनी सांगितलं, मी गवळ्याचा मुलगा आहे, खेडेगावात राहतो आणि आमच्या गावात कोणी उपाशी झोपत नाही. या गावात कोणी भिक्षा मागून उदरनिर्वाह करतो, तर निदान त्याला दूध तरी आम्ही पुरवतो, खाद्यान्न तर आम्ही देतो असं सांगितलं. मग इथं जल भरायला आलेल्या स्त्रियांनी तुम्हाला पाहिलं आणि म्हणून त्यामुळं त्यांनी माझ्याकडे दुधाचं भांड दिलं आणि तुम्हाला पाठवलं असं सांगितलं. मग त्यांनी सांगितलं, लवकर लवकर प्या हे दूध, मला आता गायींची धार काढायला जायला हवंय हा, आणि मी दुसऱ्या दिवशी येऊन हे दुधाचं पात्र घेऊन जाईल असं सांगितलं. आणि मग तो गोपबालक निघून गेला आणि मग हे दुधाचं पात्र बाजूला ठेवलं त्यांनी आणि मग वाट पाहिली, पण तो काही आलाच नाही. मग पुरीना झोप लागली आणि मग हरे कृष्ण महामंत्राचा जप करत करत ते झोपले. आणि मग जेव्हा ते झोपले तेव्हा तो चालक त्यांच्या समोर आला आणि त्यांनी त्यांचा हात धरला, माधवेंद्रपुरींचा, आणि त्यांना एका कुंजात घेऊन गेले. आणि तो जो कुंज होता तिथे सांगितलं की ह्या कुंजामध्ये, तिथे बोट दाखवून सांगितलं की ह्या कुंजामध्ये ना मी अतिशय थंडीत आणि वादळ वाऱ्यात उष्णतेत खूप खूप दुःख सोसतोय, तर मला तू काय कर, बाहेर काढ. मग ह्या कुंजातून त्याला बाहेर काढण्यासाठी तू काय कर, मला बाहेर काढण्यासाठी ग्रामस्थांचं सहकार्य घे. मग असं सगळं त्यांनी जेव्हा पाहिलं स्वप्नात, तेव्हा
म्हणजे त्यांनी जे आहे तर तो सगळा वृत्तांत गावकऱ्यांना सांगितला. आणि मग त्यांनी सांगितलं गिरीच्या माथ्यावर एक मंदिर बांधा. आणि मग तो पण स्वप्न दृष्टांतच होता. म्हणजे पुढे त्या कुंजातलं म्हणजे कुंजामध्ये मी आहे, तर मला काय करा, बाहेर काढा आणि गिरीच्या माथ्यावर मंदिर बांधा आणि ते गोपीनाथांची स्थापना करा, असं त्यांनी स्वप्नात सांगितलं होतं त्या गोपबालकाने. मग अगदी तसंच्या तसं जे आहे ते घडलं. ग्रामस्थांच्या मदतीने कुंजामधून त्यांनी शोधून काढले गोपीनाथजींची जी विग्रह मूर्ती आहे ती. आणि त्यांना जे आहे ते गिरीच्या माथ्यावरती मंदिर बांधून तिथे त्यांचं प्राणप्रतिष्ठा केली. मग त्यांना स्नान घाला म्हणून सांगितलं होतं त्यांनी, की ज्यामुळे माझं शरीर स्वच्छ होईल. मग अनेक अनेक दिवसापासून मी तुमची प्रतीक्षा करत होतो आणि बरं झालं तुम्ही आलात, असं त्यांनी स्वप्नामध्ये सांगितलं. जे भगवान होते. आणि त्यांनी पुढे काय सांगितलं, की माझं नाव गोपाळ आहे आणि मी गोवर्धन धारण करणारा गोवर्धनधारीच आहे, असं त्यांनी सांगितलं. आणि तुम्ही माझी वज्र नाभ जो आहे, म्हणजे जो कृष्णांचा जो नातू आहे, तर त्यांनी जी आहे ती स्थापना केली होती आणि इथे मी अधिकारी होतो, असं सांगितलं. मग हे सगळं स्वप्नामधला दृष्टांत आहे, तो सगळा सगळा सांगून त्याप्रमाणे त्यांनी कथन केल्याप्रमाणे त्यांनी सगळं जे आहे तर मंदिराची स्थापना केली आणि सगळं कार्य केलं. आणि मग त्यांनी विचारलं, स्वप्नातच त्यांच्या मनात प्रश्न होता ना, की इथं बरं का कुंजात तुम्हाला लपवून ठेवावं लागलं. तर तेव्हा मुसलमानांनी आक्रमण केल्यामुळं माझी सेवा करणाऱ्या सेवकांनी मला जे आहे तर या वनातील कुंजात लपवून ठेवला आणि तो भीतीने पळून गेला होता, असं भगवानांनी सांगितलं. मग हे सगळं झाल्यानंतर मग माधवेंद्र जे पुरी आहेत तर त्यांनी ही सगळी मंदिरापर्यंत सगळी अशी स्थापना करण्यापर्यंत गावकऱ्यांच्या सहकार्याने सगळं सगळं केलं. मग तिथे उत्सव व्हायला लागला, अन्नकूट उत्सव. म्हणजे सगळे वेगवेगळे 56 भोग असे तिथले गावकरी आणायचे आणि तिथे मोठा उत्सव व्हायला लागला. तिथे जो आहे तो गिरिराज पर्वतावर. मग त्याला अन्नकूट महोत्सव असं म्हणतात. मग आता ग्रामस्थांनी भरपूर फुलं, तुळशी असं आणून अभिषेक केला. त्यानंतर मंत्रोच्चारण केलं, त्यानंतर तेलाने अंगमर्दन केलं, असं सगळं खाद्यपदार्थ, मिष्टान्न असं सगळं झालं. आणि तिथं म्हणजे सेवेसाठी 2 ब्राह्मण आले उत्तरेतून आणि त्यांची सेवा आवडली जे माधवेंद्रपुरी आहेत त्यांना. आणि त्यांनी मग त्यांना सेवेसाठी नियुक्त केलं, त्यांना दीक्षा दिली, त्यांना शिष्य म्हणून स्वीकारलं आणि सेवेसाठी नियुक्त केलं. मग पुढे 2 वर्षांपर्यंत मंदिराची सेवा छान घडली आणि माधवेंद्रपुरींना पुन्हा स्वप्न पडलं, मला अत्यंत ताप आलाय आणि माझा म्हणजे तो ताप काही जात नाही, माझं अंग खूप म्हणजे क्षीण झाले. आणि मला तू काय कर, मलय विभागात जा आणि तिथून चंदन घेऊन ये मलय पर्वताचं आणि ती सगळी उटी माझ्या अंगाला लाव, असं सांगितलं. मग हे जे आहेत माधवेंद्रपुरी तर त्यांनी मग आता रेमुणा म्हणजे रेमुणा म्हणजे गावा जे आहे तर तिथून प्रवास केला आणि ते मलय देशाकडे चालले होते. मग त्यांचं रेमुणा मंदिरात जे आहे तर ते येणं झालं. आणि मग त्यावेळेला काय झालं, तिथं खूप सुंदर असा खीर बनवली होती स्वयंपाकघरात तिथल्या आचार्यांनी. आणि त्याचा खूप सुंदर असा सुवास सुटला होता. म्हणजे वेगवेगळे व्यंजन बनवत होते तर सुंदर असा सुवास होता. मग माधवेंद्रपुरी जे आहेत तर त्यांना असं वाटलं, की हा सुंदर सुवास ज्या व्यंजनाचा येत आहे तर हे कुठल्या प्रकारचं सुंदर व्यंजन बनवत आहेत. म्हणजे त्यांना असं माहिती नव्हतं की ती खीर बनवली. तर ते आपण विचारून घेऊ पुरोहितांना आणि आपण पण आपल्या गोपाळांना अशा प्रकारचं भोग अर्पण करू. मग असं त्यांनी ठरवलं. पण संध्याकाळी त्या विग्रहाला जे आहे ते मातीच्या भांड्यातून खीर अर्पण करण्यात येते आणि खीरची रुची जी आहे ती अमृतासारखी आहे आणि म्हणून त्याला अमृत केली असं म्हणतात, असं त्यांनी सांगितलं. मग हे सगळं ऐकलं त्यांनी, पण त्यांच्या मनामध्ये विचार आला की श्रीमूर्तीला खिरीचा भोग अर्पण करण्यात आला. पण आपण त्यात म्हणजे आपण काय केलं तर त्याच्याविषयी म्हणजे त्या प्रसादाविषयी आसक्ती दाखवली. मग अशा पद्धतीनं भगवान यांनी तो चाखण्याआधीच आपली जी वासना आहे, आपली जी आसक्ती आहे ती त्याच्यामध्ये उतरली. म्हणजे चव आपण अनुभवून तशीच खीर आपण आपल्या गोपाळांना घालूया, अशा आपल्या मनात विचार आला. तर हे खूप मोठं खिरीची म्हणजे रुची चाखण्याची इच्छा होणं किंवा ही आसक्ती झाली आपल्यामध्ये निर्माण, तर हे खूप मोठं आपल्या हातून अनर्थ घडला, अपराध घडला, असं त्यांना वाटलं. आणि मग भगवान विष्णूंचं शरण म्हणजे जे आहे ते स्मरण त्यांनी सुरू ठेवलं. आणि मग त्यांनी काय केलं, ते बाजारामध्ये जाऊन एका वृक्षाखाली आपलं हरिनाम संकीर्तन जे आहे जप जे आहे तर ते म्हणजे वृक्षाखाली त्या कीर्तन करत बसले. मग आता
इकडे जे आहेत तर ते विग्रहाला नमस्कार करून बाहेर पडले होते आणि पेठेमध्ये जाऊन बसले होते. मग आता माधवेंद्रपुरींनी मंदिर सोडलं आणि ते मंडईत जाऊन बसले आणि संकीर्तन करत होते. मग मंदिरातल्या पुजाऱ्यांनी काय केलं, गोपीनाथांचं शयन केलं. आणि मग शयन केल्यानंतर काय भाग झाला की पुजाऱ्याला आता थोडी विश्रांती घ्यायची होती, म्हणून तो दुपारची डुलकी घेण्यासाठी आपल्या घरी गेला. तर स्वप्नात त्याचे गोपीनाथ महाराज आले, म्हणजे आपले गोपीनाथजी आले आणि काय म्हणाले की पुजारी उठा तुम्ही आणि मंदिराचं द्वार उघडा पहिल्यांदा. हम्म आणि माधवेंद्रपुरी संन्यासासाठी मी एक खिरीचं पात्र राखून ठेवलंय, माझ्या विग्रहाच्या पाठीमागे आहे. हा तर ते खिरीचं पात्र माझ्या म्हणजे विग्रहाच्या पाठीमागे जो वस्त्राचा पडदा असतो ना, तर तिथे मी झाकून ठेवलंय तिकडे पडद्याआड. तर मी अशी युक्ती केली आहे, त्यामुळे तुम्हाला नाही समजलं तर ते तुम्ही त्यांना द्या आणि त्यांना ती खीर चाखायला द्या. मग ते मंडईत बसलेत ते म्हणजे माधवेंद्रपुरी आहेत ते, तर त्यांना ते खिरीचं पात्र नेऊन द्या. मग तो तात्काळ जागा झाला पुजारी एकदम खडबडून स्वप्नातून आणि विग्रहांच्या कक्षेत प्रवेश करण्या अगोदर स्नान करणं आवश्यक आहे, म्हणून त्यानं घाईघाईनं स्नान केलं आणि पाहिलं जाऊन तर खरोखर तिथं खिरीचं पात्र होतं. मग पुजाऱ्याने मंदिराचं दार ताबडतोब बंद केलं. आणि ते पात्र उचललं आणि ते स्थान सगळं स्वच्छ केलं तिथलं आणि तो मंडईत गेला आणि जिथं जे माधवेंद्रपुरी होते ज्या दुकानापाशी, तिथून माधवेंद्रपुरी नावाचा कोणी ते संन्यासी आहे का असे हाका मारत, म्हणजे अशा पद्धतीने ते त्या मंडईतून फिरू लागले. म्हणजे त्या दुकानापाशी आले पण त्यांना माहिती नव्हतं माधवेंद्रपुरी कोणते आहेत, म्हणजे कोण आहेत, म्हणजे कशी व्यक्ती आहे, म्हणून त्यांनी हाका मारायला सुरुवात केली. आणि मग तो जेव्हा पुजारी ओरडू लागला तेव्हा माधवेंद्रपुरी जे कोणी आहेत त्यांनी इकडे यावं आणि माझ्याकडचं हे खिरीचं पात्र घेऊन जा, असं त्यांनी त्या मंडईत ओरडायला सुरुवात केली मोठ्या मोठ्याने. आणि मग म्हणजे जे माधवेंद्रपुरी आहेत तर त्यांना लोकांनी शोधून काढलं आणि त्यांच्यासमोर प्रस्तुत केलं. आणि मग त्यांनी सांगितलं की हे गोपीनाथांनी तुमच्यासाठी क्षीरपात्र चोरून ठेवले आणि ते तुम्ही ग्रहण करा. म्हणजे भगवान यांची ही हा जो चौर्य गुणधर्म आहे किंवा ही जी लीला आहे तर ही भक्तांच्या प्रेमाखातर आहे आणि त्याद्वारे भक्तावर कृपा करण्यासाठी अशी लीला करत असतात भगवान. म्हणजे गोपीजनांच्या घरी पण ते काय करायचे तर लोणी चोरण्यासाठी जायचे, म्हणजे त्यांच्यावर कृपा करण्यासाठी ते जात असत, त्यांना आपला संग देण्यासाठी, त्यांनाही भगवानाचा संग मिळावा, भगवानाचं प्रेम प्राप्त व्हावं असं भाव असते. मग त्यांचा भाव जाणणारे भगवान अंतर्यामी आहेत आणि म्हणून काय करत असत भगवान की चौर्य लीला किंवा चोरी करण्याची लीला, जशी त्यांनी कृष्णा लीलेमध्ये लोणी चोरण्याची लीला केली, जशा पद्धतीने जे भगवान गोपीनाथ आहेत तर त्यांनी खीर चोरण्याची लीला आपल्या भक्तांसाठी केली. तर असे जे माधवेंद्रपुरी आहेत तर मग त्यांची अशी लीला जी घडली रेमुणा मधल्या मंदिरात, खीरचोर गोपीनाथ किंवा क्षीरचोर गोपीनाथ म्हणतात. तर तिथे मग त्यांच्या हातात खिरीचं पात्र दिलं आणि त्यांना दंडवत प्रणाम केला पुजाऱ्यांनी. पण मग आता लोकांची गर्दी वाढेल म्हणून रात्रीतूनच माधवेंद्रपुरी मलय देशात चंदन आणण्यासाठी निघून गेले. अशी ती जी आहे तर ती लीला घडली. मग ती जी लीला आहे तर ती चैतन्य महाप्रभूंनी ऐकली. मग आता मध्यंतरपुरी चालत चालत ती जी त्यांना खीर दिली होती ती खीर तर त्यांनी खूप प्रेमाने खाल्लीच, पण ते जे ज्या मातीच्या भांड्यात दिलं खीर दिलेली होती तर त्या पात्राचा एक एक तुकडा ते भक्षण करायचे रोज. अशा पद्धतीने ते भावविभोर होत जे आहे तर ते मलय देशापर्यंत पोहोचले. आणि मग आता ते तिथून चंदन वगैरे सगळं मिळाल्यानंतर ते चालत चालत नीलाचलला आणि तिथे येऊन जगन्नाथपुरी पुरीमध्ये भगवान जगन्नाथ आहेत तर त्यांना ते शरण गेले. मग अशा पद्धतीने ही लीला घडली. मग गोपाळांच्या विग्रहासाठी चंदन गोळा करण्यात जो काही अडथळा होता तो त्यांचा दूर झाला आणि मला चंदन खूप त्यांना मिळालं. तिथल्या राजकीय अधिकाऱ्यांनी त्यांना खूप कापूर आणि चंदन जे आहे ते म्हणजे पाठवलं त्यांच्यासोबत आणि ते सगळं जगन्नाथपुरीच्या बाहेर नेण्याची त्यांना संमती दिली आणि त्यांच्यासोबत एक सेवक दिला आणि ते सगळं घेऊन ते पोहोचले, चंदन आणि कापूर सगळं. आणि ते सगळं घेऊन मग ते जे आहेत तर ते प्रवासाला निघाले पुरीच्या जगन्नाथांचं दर्शन घेऊन. मग त्यांना दुसरं स्वप्न पडलं की स्वप्नात गोपाळ आले आणि म्हणाले, अहो माधवेंद्र, मला पुरी चंदन कापूर सगळं मिळालंय, आता तो कापूर चंदन सगळं घासून घ्या आणि त्या चंदनाची ओटी तुम्ही त्या गोपीनाथांच्या अंगावरती पण लावा, म्हणजे मला आपोआप प्राप्त होईल. मग त्यांनी त्या पद्धतीने गोपीनाथजींच्या
अंगावरती चंदन, उटी, तेल सगळं लावलं. आणि मग त्यानंतर काय झालं की त्यांच्या अंगाचा दाह जो आहे तर तो कमी झाला. म्हणजे त्यांना उटी लावलीत की माझ्या अंगावरचा दाह कमी होईल असं सांगितलं त्यांनी स्वप्नामध्ये येऊन. आणि त्यामुळं त्यांनी काय केलं, त्या स्वप्नामध्ये माझ्यावर विश्वास ठेवून तुम्ही हे करा असं सांगितलं होतं गोपाळांनी. मग त्यानुसार त्यांनी कार्य केलं. गोपीनाथजींच्या अंगावर चंदनाची उटी आणि जे आहे तर तो कापूर आणि ते सगळं त्यांना अर्पण केलं. आणि त्यामुळं जे भगवान आहेत तर ते संतुष्ट झाले. मग आता माधवेंद्रपुरी जे आहे तर यांच्या सेवेत 2 सेवक नियमितपणे चंदन उगाळण्याचं कार्य करायचे. आणि ती सगळी उटी जी आहे अजूनही लावली जाते. जे गिरिराज गोवर्धन आहेत तर तिथे जे मंदिर आहे गोपीनाथजींचं तर तिथे उटी लावली जाते. ती आता काय झालं, यवनांच्या आक्रमणामध्ये म्हणजे मुसलमान जे राजांच्या आक्रमणामध्ये त्या मूर्तीची विटंबना होईल म्हणून काय केलं गेलं, ते गोपीनाथजी आहेत ते राजस्थानमध्ये हलवले आहेत. श्रीनाथजी म्हणतो ना आपण, ते गिरिराज गोवर्धन वरचे जे गोपीनाथजी आहेत ते आहेत, ज्याची माधवेंद्रपुरींनी प्राणप्रतिष्ठा केली होती, जे कुंजामधून मिळाले होते. आणि आता तिथे त्यांची प्रतिकृती आहे. पण प्रतिकृती आणि भगवान यांच्यामध्ये अभिन्नता आहे, म्हणजे साक्षात भगवानच आहेत ते. आणि म्हणून भगवानांची त्याच पद्धतीने सेवा करण्यात येते, जशी माधवेंद्रपुरींनी जे काही नियमक तत्व घालून दिले तर त्यानुसारच ती सेवा करण्यात येते. मग अशा पद्धतीनं त्यांनी गोपीनाथ यांच्याबद्दलची जी लीला आहे तर ती चैतन्य महाप्रभूंनी ऐकली आणि खूप ते भावविभोर झाले. मग अशा पद्धतीनं त्यांना 3 वेळा स्वप्नामध्ये जे आहेत तर ते गोपाळ आले त्यांच्या स्वप्नामध्ये. आणि ही जी आहे ती लीला घडली. मग ही लीला ऐकून चैतन्य महाप्रभूंनी म्हणजे जे आहेत ते आपले विचार मांडले की पूर्ण कार्य जर असेल तर ते जेव्हा भावाच्या आणि प्रेमाच्या स्तरावर कार्य होतं तेव्हा ती जी आहे ती भगवत चरणी केलेली जी आहे तर ती जे आहे तर ती आध्यात्मिक कार्य किंवा आध्यात्मिक सेवा बनते. आणि असं जे आध्यात्मिक कार्य आपल्या हातून घडतं तर त्याद्वारे आपण भक्ती मार्गावर ती उन्नत होत जातो. म्हणजे अशा गोपाळांच्या आज्ञेपोटी ह्या महान व्यक्तिमत्वाने म्हणजे चंदनाचा संग्रह करण्यासाठी हजारो लाखो मैल प्रवास केला तरी त्यांना काही जाणवलं नाही. त्यांच्याजवळ ना पैसे होते ना त्यांना कुठल्या अधिकाऱ्यांच्या समोर जायचं भय वाटलं. कर गोळा करणारे अधिकारी जिथे तिथे असायचे. म्हणजे गोपाळांकरता चंदनाचं ओझं घेऊन वृंदावनला जाण्यातच त्यांना एकमेव सुख होतं. तर भक्ताचं जीवन हे असं असतं, म्हणजे तो केवळ आणि केवळ भगवानांच्या संतुष्टीसाठी म्हणजे जे जे पडेल ते सगळं कार्य करत असतो. म्हणजे स्वतःच्या सुखाचा विचार न करता 1 मन चंदन आणि 20 तोळा कापूर भगवान गोपाळांना लावला तर हाच आनंद त्यांच्यासाठी प्रचुर होता. म्हणजे अशा पद्धतीचे माधवेंद्रपुरी होते. म्हणजे उपवास असायचा त्यांचा, म्हणजे उपाशीच राहायचे ते. अन्न किंवा काही खायला म्हणजे फळं, दूध असं काही मिळावं असं त्यांनी कधी विचार नाही केला. तर माझ्या भगवानांना चंदनाची उटी आणि तोळाभर कापूर लावायला मिळालं खूप मी आनंदी होईल असा त्यांचा भाव असायचा. तर आपल्याला सुद्धा कसं असावं, आपल्यामध्ये भाव असतात की भगवानांची मला सेवा करायला मिळाली, मग ती कुठलीही असो, ती ऑनलाईन असो ऑफलाईन असो. आणि सेवा जी असते ना ती आध्यात्मिक स्तर तिचा सारखाच असतो. म्हणजे भगवान यांच्यासाठी चंदन घासण्याची सेवा केली किंवा भगवानांच्या मंदिरात चप्पल स्टँड सेवा आपण बजावली काय, किंवा चंदन घासण्याची सेवा केली काय, किंवा पुजारीच्या हाताखाली सेवा केली किंवा पुजारी म्हणून, सेवा ही सेवाच असते. ती कुठेही कनिष्ठ किंवा श्रेष्ठ नसते. आणि त्यामुळे जी मिळेल ती सेवा, जेव्हा भक्त म्हणजे कृष्ण काय करतात किंवा भगवान श्रीकृष्ण काय करतात की त्यांना जी सेवा हवी आहे ना ती आपल्याकडून करून घेतात, आपल्यापर्यंत ती सेवा पोहोचवतात भक्तांच्या माध्यमातून. गुरु शिष्य परंपरेतून. आपलं मंदिर आहे, मंदिराचे अध्यक्ष आहेत, अध्यक्षांनी मग वेगवेगळे सेक्शन केले, म्हणजे उदाहरण घेऊन सेक्शनचे वेगवेगळे लीडर आहेत त्यांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत अशा ही साखळी पद्धती आहे. आणि अशा पद्धतीनेच भगवत सेवा करायचा प्रघात आहे. म्हणजे हे आध्यात्मिक स्तरावर सेवा अशा पद्धतीने केली जाते. आपल्या मनाला वाटतं म्हणून नाही सेवा करायची, मला हीच सेवा आवडते, तीच सेवा आवडते, मग मी एवढीच सेवा करेन, मी तीच सेवा करेन. तर ही झाली सेवेविषयीची आसक्ती, म्हणजे हे भौतिक कार्य झालं. मग ते भोग झाला, आपला इंद्रिय भोग झाला, त्याला आपण सेवा पण म्हणून चालणार नाही. म्हणजे मला एक अमुक सेवा आवडते तर मी तीच करेन असं जेव्हा वाटतं तेव्हा तो इंद्रिय भोग असतो, ती आध्यात्मिक स्तरावर सेवा होत नाही. मग आपल्याला
राधा गोविंदांना कुठली सेवा आपल्याकडून करून घ्यायची आहे आणि जी आपल्यापर्यंत आली आहे आणि आपले जे म्हणजे जे आपले उच्च स्तरावरचे साधक आहेत ते आपल्याला करा म्हणून सांगतायत, तर ती आपण केली पाहिजे आणि त्या सेवेविषयी आपली आसक्ती असली नाही पाहिजे की ही सेवा मी करत होते, ही सेवा मला करायला मिळत होती किंवा ही सेवा म्हणजे मला करायला मिळाली पाहिजे, अशी आसक्ती म्हणजे अटॅचमेंटनी आसक्तीने सेवा नाही करायची कधी. म्हणजे आपण जे पूर्ववर्ती आचार्यांनी जे आपल्याला मार्गदर्शन केलं ते असं. तर आपण आसक्तीरहित सेवा करता आली पाहिजे. म्हणजे जी कुठली सेवा आहे त्यासाठी मंदिरासाठी मी तत्पर असा भाव असला पाहिजे आणि सदैव तत्पर असा भाव असला पाहिजे. मग भगवान आपली परीक्षा घेत असतात की हा भक्त माझ्यासाठी किती तत्पर राहतो, हा माझ्याकडून कशी म्हणजे माझ्याकडून आलेली सेवा कशी करायचा प्रयत्न करतो. मग आपले जे छोटे मोठे प्रयत्न असतात ना, हेच भगवानांना आवडतात आणि आपल्यावर कृपा होते. ती सेवा देखील आपण त्यात त्रुटी चुका करून केली तरी देखील भगवान जे आहेत ते सगळं गोड मानून घेतात. म्हणजे भगवान कसे आपले प्रयत्न पाहतात आणि एक पाऊल टाकलं की आपल्याकडे त्यांची 9 पावलं पडतात, असे भगवान आहेत. म्हणून सेवा जी आहे ती हाऊ लॉर्ड वॉन्ट्स टू गेट सर्व्हिस बाय मी, म्हणजे माझ्याकडून त्यांना कुठली सेवा हवी ती माझ्या उच्च स्तरावरच्या भक्तांकडून माझ्यापर्यंत येते आणि ती मी करणं आवश्यक आहे. ना की मी मागून की ही मी सेवा करेन, ती सेवा करेन, मग मला ही सेवा हवी. तर हा जो आहे तो इंद्रिय तृप्तीचा भाग झाला. मग हा सेवाच्या प्लॅटफॉर्मवर आपण येतच नाही, सेवेच्या स्तरावर. म्हणून आपण काय करावं, आपल्याकडे जी सेवा येत असते ती भगवत कृपेनं त्या भक्तांच्या हृदयातून येत असते आणि आपण ती स्वीकारावी आणि ती कशी मला चांगली करता येईल, मग त्या सेवेमध्ये अजून मी कसे प्रयत्न करेन. मग अशीच सेवा माधवेंद्रपुरींना दृष्टांत देऊन गोपाळांनी सांगितली आणि त्यांनी तीच सेवा केली. पहा, मग या उदाहरणातून आपण हे शिकायचं की सेवेविषयी आपण आसक्ती न बाळगता कुठल्याही भगवान यांना कुठली सेवा आपल्याला करून हवी आहे ती आपण करायचा प्रयत्न करावा, म्हणजे भगवान संतुष्ट होतात आणि भगवान संतुष्ट तर गुरुही संतुष्ट. किंवा गुरूंना कुठली आपल्या सेवा आपल्याकडून हवी आहे भगवान यांच्यासाठी ती केली की नक्कीच भगवान संतुष्ट होत असतात. मग आपले उच्चस्तरीय साधक म्हणजे काय असतात, ते आपल्या गुरूंची प्रतिनिधी असतात. ऑन द बिहाफ ऑफ गुरु दोज आर सर्विंग. तर आपण त्यांना संतुष्ट ठेवणं, त्यांना जे हवंय आपल्याकडून ते देणं आवश्यक आहे. मग असं जर होत नसेल तर मग आपल्या तो इंद्रिय भोग झाला आणि म्हणून आपण माधवेंद्र पुरींचं कायम उदाहरण सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आणि त्यांनी जे गोपाळाने त्यांच्या स्वप्नात येऊन सांगितलं तेच त्यांनी सेवा केली, तीच करायचं भाग केला. तर अशी सेवा आपण करायचा सर्वांनी प्रयत्न करूया. आता आपण जी आहे तर ती पुढची लीला पाहूया. म्हणजे ह्याच्यात काय पाहिलं, माधवेंद्रपुरींची परीक्षा घेतली होती गोपाळांनी. एवढ्या दुरून चंदन आणायला सांगितलं होतं नीलाचलावरून. म्हणजे मग आता हे चंदन आणण्यात ते यशस्वी झाले आणि त्या परीक्षेत ते उत्तीर्ण झाले. अशी आपली परीक्षा नेहमी पाहत असतात भगवान आणि मायाशक्ती जे प्रयत्न भक्ती सेवेचे साधण्याचे करतात त्यांच्यासाठी कार्य करत असते. भगवानच स्वामी आहेत आणि त्याद्वारे आपल्या अशुद्धी लवकर लवकर दूर होत असतात आणि आपण भक्ती मार्गावर पुढे पुढे जात असतो. यासाठी प्रत्येक सेवा म्हणजे भगवान यांची आपल्यासाठी परीक्षा आहे असा भाग समजून जर आपण करायचा भाग केला तर निश्चितच भगवानांना शरण जाऊन त्यांच्या चरणी प्रार्थना आपली सेवा जर झाली तर आपण त्या सेवेत उत्तीर्ण होऊ शकतो. जसे माधवेंद्र पुरीचे आहेत तर त्यांनी प्रयास केले म्हणून आपण नेहमी सेवा करताना माधवेंद्र पुरींचं उदाहरण आहे ते आपल्या डोळ्यासमोर ठेवायचं. मग आता साक्षी गोपाळाची अशी सुंदर लीला आहे. मग तिथून ते साक्षी गोपाळाचं जे मंदिर आहे तर तिकडे गेले. मग आता तिथं कशी लीला घडली तर दोन ब्राह्मण होते, मग एक वृद्ध होता आणि एक तरुण होता. मग ते विद्यानगरचे रहिवासी होते. मग ते तीर्थयात्रा करत करत जे आहेत तर तिथं स्थळांना भेटी देत वृंदावनात आले. मग ब्राह्मणाने काय केलं, तीर्थक्षेत्रामध्ये तो तरुण ब्राह्मण होता त्याने वृद्ध ब्राह्मणाची खूप सेवा केली आणि मग सेवा केल्यानंतर तो अतिशय प्रसन्न झाला. मग त्याला असं वाटलं की माझी छोटी मुलगी आहे तिचा विवाह ह्याच्याशी करून द्यावा. मग वृद्ध ब्राह्मणाने ती इच्छा जी आहे ती तरुण ब्राह्मणाला वृंदावनामध्ये जे गोपाळ भगवान यांचे विग्रह आहेत ना तर त्यांच्या समोर वचन दिलं. मग आता गोपाळ भगवान यांना सांगितलं की हे पुन्हा म्हणजे हे खूप श्रीमंत असे आहेत ब्राह्मण आणि मी एक साधा गरीब ब्राह्मण आहे, तर ह्यांनी पुन्हा आपले शब्द फिरवता कामा नये. तर साक्षी म्हणून हे गोपाळ आहेत म्हणजे गोपीनाथजी. तर अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं की आता ह्या गोपाळांच्या साक्षीने तुम्ही मला हे वचन दिलंय विग्रहासमोर, तर त्याची तुम्ही आता नीट जोपासना करा असं त्यांनी सांगितलं. मग साक्षीचं काम गोपाळामूर्तीने केलं होतं. मग आता दोन्ही ब्राह्मण तीर्थार्थ संपूर्ण आपल्या आपल्या घरी पोहोचले. मग आता तरुण ब्राह्मणांनी जेव्हा विवाहाचा विचार मांडला
तर त्यावेळेला तो जो होता मित्रबांधव वृद्ध होता, मग त्याच्या बायकोनी त्याच्या मुलांनी, तुम्ही असं कशाला वचन देऊन टाकलं, असं त्यांच्याशी चर्चा केली. म्हणजे माझी बहीण आहे, ही आपली मुलगी आहे, मग तो तर साधा ब्राह्मण आहे आणि तुम्ही कशाला बरं असं वचन दिलं, तसं म्हणून त्यांचं मनातनं ते विचार काढायचा प्रयत्न केला, मन परिवर्तन करायचा प्रयत्न केला. आणि मग म्हणजे त्यांनी असं सांगितल्यामुळं, त्यांचं बुद्धिभेद केल्यामुळं, मग त्या ब्राह्मणाने सांगितलं, मला काही स्मरण नाही राहिलं, आता माझं वय झालंय, मी काय असं तुला वचन दिलं होतं. मग असं त्यांनी खोटेपणा केला. मग आता सेवा भक्तीने भगवान गोपाळ यांच्या जो ब्राह्मण अधीन झाला होता, तर त्यांनी काय केलं की सांगितलं की तुम्ही आता काय करा की माझ्यासोबत चला आणि तुम्ही साक्ष द्या, आणि तुम्हाला खोटं पाडतोय ब्राह्मण म्हटल्यावरती गोपाळांनी सांगितलं की मी तुझ्या मागे चालेन, हा माझ्या पैंजणाचा तू जो ध्वनी आहे तो तुझ्या कानी पडेल, पण जर तू मागे वळून पाहिलंस तर मग काय होईल की मी तिथेच थांबेन. मग त्यांनी चालायला सुरुवात केली. पण काही वेळाने काय झालं की जो आहे पैंजणांचा आवाज थोडंसं अंतर चालून गेल्यानंतर यायचा बंद झाला. आणि मग म्हणजे असं का होतंय, असं का होतंय, असं त्यांना वाटत होतं. पण त्यांनी काही पाठी म्हणजे वळून पाहायचं नाही म्हणून सांगितलं होतं. मग ह्या नियमाचं त्यांनी पालन केलं. मग आता भगवान जे आहेत तर त्यांच्या आज्ञेनुसार त्यांनी काय केलं की म्हणजे ते चालतच राहिले. पण मध्येच आवाज यायचा, पण पैंजणाचा, आणि मध्येच यायचा नाही. मग ती जी मूर्ती आहे तर ती म्हणजे तिचा जो प्रवास आहे तर तो वृंदावन पासून ओरिसा मधल्या विद्यानगर गावापर्यंत झाला. आणि मग तिथून त्याच्या आधी म्हणजे थोडंसं अंतर आल्यावर गावाच्या पैंजणचा आवाज येत नाही म्हणून त्यांनी वळून पाहिलं. मग तिथेच ते गोपाळ थांबले. म्हणजे भगवान जे आहेत तर ते साक्ष देण्यासाठी तिथपर्यंत चालत आले, म्हणून त्यांना साक्षी गोपाल असं म्हटलं जातं. मग ती मूर्ती ती कटक इथं आणली, आणि कटक या शहरामध्ये मग तिथे ते मंदिर त्यांच्यासाठी जे आहे तर ते बांधण्यात आलं, आणि तिथे त्यांची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. मग अशा पद्धतीने ही लीला घडली. मग आता असं जात जात ते झारखंडच्या जंगलातून वृंदावनला झारखंड मार्गे जात होते. म्हणजे जगन्नाथपुरीहून झारखंडच्या जंगलातून झारखंड राज्य ओलांडून ते खूप दाट जंगल आहे, तर तिथून जात असताना ही सुंदर लीला घडली. आपण चित्रात जी पाहतोय ती, तर ते हरिनाम संकीर्तन करत चालले होते. तर त्यांच्याबरोबर एक दोघच भक्त होते, कारण ते जेव्हा जगन्नाथपुरीच्या मार्गाने चालले होते तर तिथले जे राजे होते ते प्रभावित झाले की एक ब्राह्मण आहे आणि हा कसं काय सगळ्यांना प्रभावित करतोय. मग त्यांचे जे सहाय्यक होते ते हिंदू होते. तर ते जे होते केशवदास नावाचे, तर ते म्हणाले की चैतन्य महाप्रभूंना त्यांनी त्यांनी त्या राजाला फारशी माहिती दिली, कारण मुसलमान राजांचा धोका असतो, त्यांच्या म्हणजे त्यांच्याविषयी काही विश्वासार्हता नसते. म्हणून त्यांनी निरोप दिला चैतन्य महाप्रभू की तुम्ही सगळ्या जमावासोबत तीर्थयात्रेला जाणं म्हणजे योग्य नाही, आणि मग तुम्ही थोडेसेच भक्त असे जा. मग तो सनातन गोस्वामींनी पण त्यांना हाच सल्ला दिला होता. मग तो आलेला निरोप, आणि सनातन गोस्वामींनी पण हेच सांगितलं होतं की हे जे सगळे आहेत तर ह्या अनुयायांना घेऊन जाण्यापेक्षा एक दोघंच भक्त घेऊन तुम्ही जा. आणि त्याचबरोबर तिथे वृंदावनातल्या लीलांचं आपल्याला आस्वादन करता नाही येणार सगळ्या भक्तांसमोर, म्हणून चैतन्य महाप्रभूंनी पण तसंच ठरवलं. आणि मग ते एक दोघं भक्त घेऊनच वृंदावनला चालले. मग जाता जाता झारखंडच्या जंगलामधून जात असताना काय झालं की त्यांचं संकीर्तनाचा गोड मधुर आवाज, आणि भगवान आहेत स्वयं, त्यांचं इतकं सुंदर रूप, तर त्यामुळे सगळे जीवात्मे जे आहेत म्हणजे हत्ती, वाघ, सिंह, सगळे म्हणजे अस्वल, सगळे सगळे हा पशु पक्षी सगळे आकर्षित झाले, आणि ते पण भगवान यांच्या समोर येऊन म्हणजे नृत्य करू लागले. पहा म्हणजे भगवान यांच्या समोर वाघ आणि हरिण हे एकमेकांना आलिंगन द्यायला लागले. हत्ती नृत्य करायला लागले. म्हणजे अशा पद्धतीने जे एकमेकांच्यासाठी शत्रू असलेले जे आहेत, म्हणजे तर असे म्हणजे जे प्राणी आहेत तर ते सुद्धा एकमेकांना आलिंगन देऊन नृत्य करायला लागले. अशी सुंदर लीला घडली. म्हणजे हरिनाम संकीर्तन जे आहे तर त्याचा परिणाम फक्त मनुष्य जीवावरतीच किंवा मनुष्यावरतीच नाहीये, तर सगळे प्राणी मात्र, पशु पक्षी सगळ्यावर, आणि म्हणून ते मोठ्याने गाऊन, नाचून गाऊन असं संकीर्तन मृदुंगाच्या तालावर किंवा करतालाच्या म्हणजे सानिध्यात, म्हणजे करतालाच्या साथीसह केलं जातं, की ज्यामुळे काय होतं, पशु पक्षी सगळ्या सगळ्या प्रकारचे जीवात्मे म्हणजे अगदी मुंगीपासून म्हणजे जे आहेत म्हणजे अगदी छोट्या छोट्या कीटकापासून ते अगदी हत्तीपर्यंत सगळ्यांना त्याचा लाभ होत असतो. तर अशा पद्धतीची ही
लीला घडली. आणि म्हणून इस्कॉन मध्ये आपण संकीर्तन करतो, तर कसं मोठ्याने करून संकीर्तन आपण सगळ्या नगराला प्रदक्षिणा घालतो किंवा करत असतो, याचं कारण त्या सगळ्या जीवात्म्यांना त्याचा लाभ व्हावा. मग अशी सुंदर लीला जी आहे ती झारखंडच्या जंगलातून घडली. आणि तिथे अजूनही ते जे स्थान आहे जिथून चैतन्य महाप्रभूंनी भ्रमण केलं, तर तिथं त्या शिळेवरची त्यांच्या पावलांच्या खुणा आहेत, म्हणजे पादुका ज्या आहेत, तर त्या तिथे प्राणप्रतिष्ठा केली. आणि छोटे छोटे खूर उमटलेले आहेत, अगदी सर्पाचे सुद्धा निशाण आहेत त्या तिथल्या दगडांमध्ये. म्हणजे सर्प वेगवेगळे म्हणजे जे होते किंवा सरपटणारे प्राणी किंवा वेगवेगळ्या हे क्षमस्व वेगवेगळ्या प्राण्यांची खूर आहेत ना, त्याचे सुद्धा खुणा म्हणजे पावल खुणा तिथे उमटलेल्या त्या दगडामध्ये आहेत. ते जी लीलास्थळी आहे तिथे अजूनही सगळे भक्त जे आहेत ते तिथे दर्शनाला जातात. अशी सुंदर जी लीला आहे तर ती तिथे संपन्न झाली. म्हणजे अशा पद्धतीने भगवान जे आहेत तर त्यांची वाणी किंवा त्यांच्या शब्दांची मधुरता, गोडवा असा आहे की ज्या योगे सगळे प्राणी मात्र जे आहेत ते आकर्षित होत असतात. मग आतापर्यंत आपण मध्य लीलेचा दुसरा खंड जो आहे तो या सगळ्या लीला अभ्यासून संपवला. मग उद्यापासून आपण जे आहे तर ते तिसरा, चौथा, पाचवा या खंडातल्या लीला आहेत त्या अभ्यासूयात. आपण थांबूया. आपण शचीसूत अष्टकं म्हणूया. आज कोण म्हणेल माताजी? हरे कृष्ण. रेकॉर्डिंग स्टॉप केलं तरी चालेल. माताजी रेकॉर्डिंग स्टॉप करूया आणि शचीसूत अष्टकं म्हणूया. हरे कृष्ण. हा, नवनाथ प्रभूजी तुम्ही म्हणू शकाल शचीसूत अष्टकं? हरे कृष्ण. ओके ओके, हा तुम्ही ऑफिसमध्ये आहात नाही का? आणि कोण म्हणू शकेल? आज नवीन कोण म्हणू शकेल? हरे कृष्ण. कुमुद माताजी आज म्हणाल तुम्ही? हरे कृष्ण.